कधी फॅशन तर कधी परंपरा। जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा। खासदार नारायण राणे मंत्री दीपक केसरकर यांचा उमेदवारी अर्ज भरताना उपस्थित होते। मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात जिल्हा परिषदेचे उमेदवार उभे आहेत असं म्हणत त्यांनी राजन तेली आणि विशाल परब यांच्यावर जोरदार प्रहार केलाय। कोण आहे? काल परवा आमच्या एका मंत्र्याची पिशवी पकडणारे ते शिवसेनेचे उमेदवार कामं मिळवून घ्यायची आणि कॉन्ट्रॅक्टनं द्यायची आणि 15% घ्यायचं याच्यावर उदरनिर्वाह करणारे राजंती। सांगा मला, हे कणकवलीचे सावंतवाडीत का आले मला कळलं नाही। स्वतःच्या पैशाने घर घेतलं नाही। ते घर आहे ना, ते मी कार्यालयासाठी घेतलं होतं। ते त्यांनी नंतर आमच्याकडून गेल्यानंतर घर करून टाकलं। कणकवलीला घर ठेवलं आणि कुटुंब इथे आणलं। बांधवण्याचं विधायक काम काय हो? काय सावंतवाडी शहरामध्ये ग्रामीण भागात लोकांसाठी रस्ते, पाणी, वीज, शाळा, कॉलेज, आरोग्य किंवा जनसेवा, लोकसेवा, गरिबांना मदत करणं कधी केलं? कोण बोललं? यापैकी काय केलं का? काही नाही, काही नाही। आम्हाला सोडलं, बीजेपीत आले, आम्ही बीजेपीत आलो, ते अजून एका पक्षात गेले आणि आता निवडणूक त्यांना कळलं तिकीट मिळत नाही। पाऊस पडल्यावर बेंडुकाचा आवाज जसा येतो तशी निवडणूक आली का पक्षाचे असे काही लोक उड्या मारतात। त्यातलाच हा उडी मारलेला उमेदवार आहे। विचारावं त्याला, जो उमेदवार आहे त्याला, ते दोघांनाही एखादी बालवाडी काढली, एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादं हॉस्पिटल, दवाखाना, काय विधायक कार्य? काय विधायक कार्य सांगा? काही लोकांना सवय आहे हो, कुठेही मूल जन्माला आलं कोणीच्या हो त्याच्यावर मूल हो आपल्याकडेच हात दाखवतो। ही बिल्डिंग नाही मीच केली, ही शाळा मीच केली, काय संबंध? तू कोण आहेस? त्या माणसाला एकही मत काँग्रेसकडे नसताना, माझ्या असताना त्याला मी आमदार केलं। कृतज्ञ माणसाला आमदार केलं। काय जिल्ह्यासाठी केलं सांगा आमदार म्हणून? लायब्ररीत एक पुस्तक दिले, वाच आणि तसं भाषण कर। नाही, एकही भाषण कधी करू शकला नाही। जिल्ह्यासाठी, राज्याच्या लोकांसाठी हित करणारा एकही प्रस्ताव नाही मांडला। आणि म्हणून दुसरे उमेदवार पैसे वाटतात, वाटप चालू आहे। जरा विचार हो, कुठे फॅक्टरी यांची आहे हो? कसली फॅक्टरी आहे हो? का रिझर्व्ह बँकेने पैसे छापायचं दिले? ब्लॅकचे धंदे। मी दिल्लीला असताना माझ्याकडे 2 माणसं आली दिल्लीची, मोठे उद्योजक। बोले क्यों आए मेरे पास? अरे साहब आपके इधर इधर विशाल नाम का कोई हम पैसा दिया, एडवांस दिया, जमीन ही देता नहीं, पैसा भी देता नहीं। गेल्या महिन्यात एक मला कळलं की ब्राउन शुगर सप्लाय करणारे कोण आहेत। पोलिसांना सांगतो लवकरच नाव जाहीर करा या निवडणुकीत। या निवडणुकीनंतर यात ते किती लोक आतमध्ये जेलमध्ये जातील बघा, जेलमध्ये। आणि म्हणून आपल्याला जेलमध्ये गेलेला आपल्याला आमदार नको आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।